नमस्कार. परिपूर्ण किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण शिळ्या चपातीपासून चुरमा कसा करायचा हे बघणार आहोत. खायला अगदी मस्त आणि खमंग लागतो, टेस्टी लागतो. तर चला सुरुवात करूया रेसिपीला. शिळ्या चपातींचा चुरमा करण्यासाठी इथे मी कांदा घेतला 1 ते 2 बारीक कापून, कोथिंबीर घेतली थोडीशी, कढीपत्ता घेतला आहे, 2 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे आणि 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घेतल्या. हिरवी मिरचीवर लसूण पाकळ्या घातल्यामुळे चुरम्याला चव छान येते. इथे तुम्ही शेंगदाणेसुद्धा याच्यामध्ये घालू शकतात पोह्यासारखे. इथे मी शिळ्या चपात्या घेतल्या. याचे आपल्याला तुकडे करून घ्यायचे. मी या प्रकारे तुकडे करून घेतलेत. हे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. मिक्सरचं भांडं घेतलं मी. यामध्ये 2 हिरव्या मिरच्या तुकडे करून टाकणार आहे, लसूण पाकळ्या टाकणार आहे. याचमध्ये आपल्याला चपातीचे तुकडे घालून घ्यायचे. मिक्सरला हे आपल्याला बारीक फिरवून घ्यायचं आहे. दुसरीकडे मी कढई गरम करायला ठेवली गॅसवर. यामध्ये आपल्याला थोडं तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये जिरे घालून घ्यायचे, कढीपत्ता घालून घ्यायचा, चिरलेला कांदा घालून घ्यायचा. कांदा आपल्याला लालसर रंगावर परतून घ्यायचा आहे. चपात्या मी मिक्सरला बारीक करून घेतल्यात. पाहू शकता तुम्ही, यात हिरवी मिरची सुद्धा आहे. कांदा परतून झालाय. थोडी हळद घालून घेऊ. यामध्ये बारीक केलेल्या चपात्या घालून घेऊ. मिक्स करून घ्यायचं आहे. यात चवीनुसार मीठ घालायचं. चपातीमध्ये मीठ असतं आपल्या, त्यामुळे मीठ थोडंच घालायचं. थोडी साखर घालून घ्यायची. तुम्हाला साखर आवडत नसेल तर तुम्ही स्किप केली तरी चालेल. हे हलवून घ्यायचं आहे. इथे आपल्या चपात्यांचा चुरमा रेडी आहे. याला तुम्ही चपात्यांचा चुरमा, शिळ्या चपात्यांचे तुकडे असंही म्हणू शकतात. खायला खूप छान लागतात. शिळ्या चपात्या तुमच्याकडे राहिल्या तर त्या टाकून न देता अशा प्रकारे तुम्ही नाश्त्याला त्याला चुरमा करून खाऊ शकतात. चुरमा परतून झालाय. याला करायला जास्त वेळ लागत नाही. वरतून कोथिंबीर घालून घ्यायची. चवीला एकदम भन्नाट लागतो. अशा प्रकारे चपात्यांचा चुरमा तुम्ही घरी एकदा नक्की करून बघा आणि कसं झाला हे मला कमेंट करून कळवा. माझ्या या रेसिपीला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. तसेच या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करा. तसेच ऑल या ऑप्शनला क्लिक करा.